आणि ह्या ट्रेंडवर सुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे। तर आता सध्याच्याला काय करू, आपली जे काही बॅनर एडिटिंग आहे त्याच्याकडे सुरुवात करूयात। तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आपला आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पद्धतीचं एकदम परफेक्टली बॅनर कशा पद्धतीने तयार करायचं तर त्याची माहिती देणार आहे। आणि मित्रांनो, सोबतच एक नवीन ट्रिक आहे आणि नवीन ॲप्लिकेशन आपण यूज करणार आहोत। तर आपण जे मागे यूज केलं होतं PicsArt, तर आता आपण PicsArt नाही यूज करणार आहोत। तर त्याच्यासाठी आपण डिझाईन करण्यासाठी एक नवीन ॲप्लिकेशन आहे, तर त्या ॲप्लिकेशनमध्ये करणार आहोत। तुम्हाला माहिती आहे ते ॲप्लिकेशन। तर मग मित्रांनो, आता काय करू, तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहताना जर काही अडचणी असतील किंवा मटेरियल डाउनलोड करताना वगैरे जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या इंस्टाग्राम आयडीला जाऊन फॉलो करायचं। तर या ठिकाणी तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमच्या जे काही अडचणी वगैरे असतील ना तर त्याची माहिती मला मेसेज करून सांगू शकता। तर मेसेज करण्याच्या आधी फॉलो करून घ्या आणि मग मेसेज करा। तर सोबतच तुमच्या जे काही डिझाईन वगैरे असतील ते जर तुम्ही तयार केला तर या ठिकाणी नक्की टॅग करा। तर त्या ठिकाणी मी सर्वांना लाईक करत असतो, ज्याची डिझाईन आवडली त्याला कमेंटसुद्धा करत असतो। तर त्याच्यामुळे इकडं हे एवढं काम करून घ्यायचं, कसं परफेक्टली करून घ्यायचं, फ्री असतं बरं सगळे, तर करून घ्या। तर मग मित्रांनो, आता काय करू, आपल्या मागच्या व्हिडिओच्या जे काही बेस्ट कमेंट असतील म्हणजे जे काही चांगले टॉपचे सपोर्टर होते तर त्यांच्या कमेंट आपण आता काय करू, चेक करू। तर मित्रांनो, त्याच्यातली सर्वात आधीची कमेंट होती किरण ग्राफिक्स यांच्याकडून, त्याच्यानंतरची कमेंट आहे संकेत घारे यांच्याकडून, त्याच्यानंतरची कमेंट आहे आकाश वानखेडे यांच्याकडून, त्याच्यानंतरची कमेंट आहे अविनाश जाधव यांच्याकडून आणि मित्रांनो शेवटची कमेंट केलेली आहे अभिषेक मेहत्रे यांच्याकडून। तर मित्रांनो, ह्या सर्व भावांना मनापासून धन्यवाद। असाच सपोर्ट तुम्ही सुद्धा करत राहा आणि तुमच्यासुद्धा कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये येतील। तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायचं आहे। तर चला मग मित्रांनो, कुठल्या वेळ न दौडता आपला जो काही डिझायनिंगचा पार्ट असेल तर त्या डिझायनिंगच्या पार्टला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, आता ही डिझाईन तयार करण्यासाठी आपल्याला काय ॲप्लिकेशनची आवश्यकता लागणार। तर त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे पिक्सल ॲप्लिकेशन। तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला ॲप्लिकेशन अशा पद्धतीने ओपन करायचं आहे। तर हे ॲप्लिकेशन तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात आधी तर अशा पद्धतीचा इंटरफेस या ठिकाणी दिसून येईल। तर हे जे काही नाव वगैरे असेल तर हे तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी डिलीट करून टाकायचे। तर कायसा अशा पद्धतीचा तुम्हाला या ठिकाणी इंटरफेस घेऊन यायचा आहे। तर अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्या नंतर इथं काय करायचं, हे जे प्लस आयकॉन दिसते याच्यावर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आणि या ठिकाणी सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला इथं जायचं आणि इथं पिक्चर्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आहे ना क्लिक करायचे। तर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आषाढी एकादशी बॅनर म्हणून एक फोल्डर असेल, तर हे फोल्डर तर तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी ओपन करायचं। तर ह्याच्यामध्ये मी जे काही आपल्या या ठिकाणी आज PNG वापरायचे आहेत तर ते सर्व PNG तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत। तर मित्रांनो, मी पोल घेतला होता टेलिग्रामवर, तर त्या ठिकाणी विचारलं होतं की बाबा PLP फाईल पाहिजे का मटेरियल पाहिजे, तर जास्तीत जास्त सपोर्ट आलेला आहे मटेरियल द्या आणि शिकवा म्हणून। तर त्याच्यामुळे आपण हे करणार आहोत। जर कोणाला PLP फाईल लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, तर त्यांना मी PLP फाईल देऊन टाकेल। तर त्याच्यासाठी थोडेसे आटी वगैरे राहतील तर ते मी त्या ठिकाणी सांगून टाकेल। तर ते सोडून द्या, चला ज्यांना कोणाला मटेरियल पाहिजे होतं त्यांच्यासाठी आपण स्पेशल या ठिकाणी मटेरियल घेऊन आलेलो। तर आता ह्या व्हिडिओला पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड तुम्हाला मधामध्ये दिसेल व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा। तर मित्रांनो, आता सर मटेरियल तुम्हाला भेटल्याच्या नंतर सर्वात आधी काय करायचं, हे जे काही या ठिकाणीचं बॅकग्राऊंड असेल ना, ते हे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे सर्वात आधी। ते बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर इथं जे प्लस मधातला आयकॉन दिसते का नाही, या मधातल्या आयकॉनवर यायचे, त्याच्यानंतर इथं रिसाईजच्या ऑप्शनवर जायचे। तर हे 100 करायचे आणि खालच्या साईडनं सुद्धा 100 करायचे। त्याच्यानंतर काय करायचं, हे जे रिलेटिव्ह पोझिशन नावाचं ऑप्शन असेल त्याच्यावर क्लिक करायचं, हे जे सेंटरचं आहे ना ह्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यानंतर ह्या सेंटरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे। तर जेणेकरून काय होईल, तुमचं जे काय बॅकग्राऊंड असेल तर ते बॅकग्राऊंड पूर्ण स्क्रीनवर काय होईल, फिट होऊन जाईल। तर अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड सेट करायचे। त्याच्यानंतर परत एक वेळेस प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं। तर हे झाल्याच्या नंतर परत काय करायचं, हा जो विठो रखुमाईचा जो फोटो दिला आहे का ना तुम्हाला या ठिकाणी, तर हा विठ्ठलाचा फोटो तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, ॲड करायचं सर्वात आधी। तर अशा पद्धतीचा फोटो घ्या, त्याच्यानंतर इथं क्लिक करा। त्याच्यानंतर हा सुद्धा काय करायचं तुम्हाला सेम टू सेम इथं रिलेटिव्ह पोझिशनच्या ऑप्शनवर यायचे, 100 ह्याची सुद्धा साईज करायचे, ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, इथं यायचं, सेंटरवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर यामधल्या भागामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आणि इथून काय करायचं, इथं यायचं आणि लॉक करून टाकायचं। तर सगळं असंच करायचं तुम्हाला, तर दाखवतो पुढे चलून सुद्धा। त्याच्यानंतर परत या ठिकाणी क्लिक करायचं। तर आता हा भाग झाल्याच्या नंतर काय करायचं, इथं जे तुम्हाला आहे ना ही डायरेक्ट PNG दिलेली आहे, तर ह्या PNGवर क्लिक करायचं, इथं जे ऑप्शन दिसते का ना या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे। त्याच्यानंतर इथं यायचं, रिलेटिव्ह पोझिशनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, ह्याची साईज सुद्धा 100 करायचे। त्याच्यानंतर इथं यायचं, या दोन्ही ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून सेट करायचं। त्याच्यानंतर लागलीच इथं यायचं आणि इथून काय करायचं, हे बंद करून टाकायचं। तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपण ह्या व्हिडिओचं लाईक टार्गेट ठेवूया 400 लाईकचं। तर नक्की 400 लाईक पूर्ण करा आणि 1 लाईक तर बनतोच आपल्या विठ्ठलासाठी आणि आपल्या डिझाईनसाठी। आणि सोबतच जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला काय नाही किंवा नेक्स्ट व्हिडिओसाठी जर काही सजेशन असतील माझ्यासाठी तर ते सर्व तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये भरायचे आहेत। आणि हे डायरेक्ट मटेरियल वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता। टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊ शकता आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता। तर मित्रांनो, ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी एवढं काम करून घ्या, सगळं फ्री असतं। ओ शेट
फ्री असतं बरं, शेट फ्री असतं, नक्की करून घ्या. तर मित्रांनो आता हे झाले. त्याच्यानंतर परत एक वेळेसला काय करायचं, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, फ्रॉम गॅलरीच्या ऑप्शनवर जायचं. तर आता इथं काय करायचं तुम्हाला, अशा पद्धतीची PNG आहे, तर ही मी डायरेक्ट तयार करून घेतलेली आहे माझ्यासाठी. तर ही तुम्हाला अशा पद्धतीची कशी करायची जर माहिती नसेल तर मी सांगेल तुम्हाला कसं करायचं ते. तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट करू शकता. तर दोन्ही 100 करायचे, इथं यायचं, इथं क्लिक करायचं, इथं क्लिक करायचं, तर डायरेक्ट या ठिकाणी सेट होतं. तर हे नवीन एक मी बघितलेलं होतं, ते PLP फाईलमध्ये देणार होतं तुम्हाला, पण मी आता हे डायरेक्ट घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं तयार करायचं असेल तर तुम्हाला मी सांगू शकतो कशा पद्धतीने करायचं काय नाही ते. तर काहीच अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर हे PNG सगळ्या लॉक करत राहा. तर या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर परत एक वेळेस तुम्हाला ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला, आता तुमचं जे काही नाव असेल की नाही तर ते नाव काय करायचं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं. तर नाव या ठिकाणी ऑलरेडी टाकलेलं आहे. तर हे सुद्धा नाव तुम्हाला अशा पद्धतीचं बनवायचं असेल तर याच्यावर सुद्धा आपला सेपरेट व्हिडिओ आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर चेक करायचा असेल तर याची जी काही लिंक असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊ शकता आणि तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहू शकता आणि त्यामधल्या माहितीच्या आधारे तुम्ही सुद्धा तशा पद्धतीची नाव त्या ठिकाणी तयार करू शकता. तर हा भाग झाल्याच्यानंतर परत एक वेळेस फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, या ठिकाणी ही जी लाईटची PNG आहे तर लाईटची PNG घ्यायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथं यायचं आहे, इथं परत हे अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. रिलेटिव्ह पोझिशनच्या ऑप्शनवर येऊन 100 करून घ्यायचं. त्याच्यानंतर रिलेटिव्ह पोझिशनवर यायचं आहे. हे मधातले जे 2 असतील तर हे तुम्हाला या ठिकाणी काय करायचे, सेट करायचे. त्याच्यानंतर परत इथं यायचं आहे, ही PNG सुद्धा तुम्हाला काय करायची या ठिकाणी लॉक करून टाकायचे. त्याच्यानंतर परत ते प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा, फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथून काय करायचं, आता इथं डेट PNG असेल तर ही डेट PNG तुम्हाला अशा पद्धतीने घ्यायची आहे. तर सेम प्रोसेस हिच्यासोबत सुद्धा 100 इथं करून घ्यायचं. इथं ऑप्शनवर क्लिक करायचं, दोन्ही साईडला अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करायचं. त्याच्यानंतर लगेच इथून काय करायचं, बंद करून टाकायचं. तर हे भाग अशा पद्धतीने करून घ्या. तर मित्रांनो अजून तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर या व्हिडिओचं लाईक एम आहे 400 लाईकचं, तर नक्की 400 लाईक कंप्लीट करा. आणि सोबतच जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते लाल कलरचं बटन दाबा आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब करा. बाजूला घंटी येईल तर त्या घंटीच्या आयकॉनवर सुद्धा दाबा आणि जे काय नोटिफिकेशन असतील ते नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तर मित्रांनो ज्यांनी कोणी केलं नसेल त्याने नक्की तेवढं काम करून घ्या. तर आता हे झाल्याच्या नंतर सर्वात आपल्या शेवटचं काम आणि आपल्या सर्वांच्या आवडीचं, तो म्हणजे आपला जो काही लोगो असेल तर तो लोगो काय करायचा तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. तर काहीच अशा पद्धतीनं तुम्हाला 100 करायचं आहे आणि इथून काय करायचं, अशा पद्धतीने या ठिकाणी PNG ही सुद्धा या ठिकाणी सेट करून लावून टाकायचे. तर हे बघू शकता तुम्हाला अशा पद्धतीनं दिलेलं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी हे काय केले मी, ही जे काही पट्टी असेल की नाही तर ही पट्टी तुम्हाला सेपरेट दिलेली आहे. तर ही पट्टीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल त्या ठिकाणी. तर ही पट्टी घेऊ शकता तुम्ही, बघा इथं बघू शकता तुम्ही, ही पट्टी तुम्हाला या ठिकाणी खुली दिलेली आहे मी. आणि सोबतच अजून दुसरीसुद्धा एक विठ्ठलाची फोटो तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर हे सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये राहील, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि वापरू शकता. तर आता ही डिझाईन झाल्याच्या नंतर इथं जे 3 डॉटचं ऑप्शन येते का नाही तर या 3 डॉटच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथं एक्सपोर्ट इमेज नावाचं एक ऑप्शन येत असेल, त्या एक्सपोर्ट इमेज नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. त्याच्यानंतर इथले जे काही डायमेन्शन असतील ते इथं क्लिक करायचे आणि अल्ट्रामध्ये ठेवायचे. आणि त्याच्यानंतर सेव्ह टू गॅलरी नावाचा जो ऑप्शन येते का नाही ते सेव्ह टू गॅलरी नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. तर मित्रांनो एवढी प्रोसेस केल्याच्या नंतर तुम्हाला एक तुमची जे काही डिझाईन असेल की नाही तर ती डिझाईन तुमच्या डायरेक्ट मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर तशा पद्धतीचे डिझाईन तुम्ही घेऊ शकता आणि या डिझाईनला तुम्ही थोडीशी कलर एडिटिंग वगैरे करू शकता. तर कलर एडिटिंग केल्याच्या नंतर तुमची डिझाईन अजून उत्तम प्रकारे छान दिसेल आणि उठून दिसेल. तर त्या ठिकाणी जाऊन करू शकता तुम्ही कलर एडिटिंग वगैरे करायची असेल तर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.